वरती लांब श्वास घ्यायचं, खाली जाताना सोडायचं. आपण पूर्ण बघा मी पूर्ण हे करून घेतलं, त्याचं पाणी काढलंय आणि याला म्हणतात ओरिजिनल आवळ्याचा ज्यूस. कसे करायचं पवीला लाज वाटते बाहेर. तिला बाहेर ब्रिथिंगसाठी बसवलंय ना, आता घरी चल. आली वॉकिंग करून पण आली, भाज्या पण घेऊन आली जरा. हा बघ तुम्ही दिलला सोडू नका हा. बघ दिलच्या बाबा केवढा मोठा आहे बघ बाहेर. वरती बघ सर्व क्लीन केलं बघ, खाली गेलं बघ. अजून आहे त्याच्यामध्ये काळी पानं सगळी काढ. आता इथे बघा मम्मी बाहेर राऊंड मारते आणि झाडं पण आहे बघा क्लीन केले सर्व. आणि तुम्हाला मम्मी दिसत असेल ते बघा ऑरेंज गाऊनमध्ये आता येते बघा. झाले किती राऊंड मारले? साईमध्ये 2-3 राऊंड मारलेत ना. आणि माझ्यासोबत असं मी राहतोच मम्मीसोबत आणि बाहेर पण असं 15-20 मिनिटाचं राऊंड मारले. पण जमतंय का तुला, का जरा असं वाटतंय कसं तरी? थकायला होतो होत नाही राऊंड मारायला. सुरुवातीला होणार, पण तुम्ही सर्वांनी जर तुम्ही स्ट्रॉंग आहात तर वॉकिंग करा. अशा कंडिशन नाही करत असाल तर पहिल्या सुरुवातीला कमी करा. कमीच करा, 10-15 मिनिटच करा. मम्मी पण आता 10-15 मिनिटच करते, नंतर आरामात वाढवू 5-5 दिवसांनी आहे ना. दिलू बघा कुठे बसली, कुठे खाली आहे हे दिलू. इथे बघा मी आवल्याचा ज्यूस बनवतोय मम्मीसाठी आणि माझ्यासाठी. तर 1 ग्लास ज्यूस बनवतोय म्हणून मी 3 आवले, एका ग्लाससाठी 3 आवले आणि हे 3 आवले. आणि कापायचे कसे तर साईडचं काढायचं आणि मध्ये बघा त्याच्या बी असते, हे बघा बी. ठीक आहे, हे 3 बी, 1, 2 आणि हे 3 बी आहे. तर एका ग्लाससाठी आपल्याला 3 आवले लागणार आहेत. म्हणजे हे मी 2 ग्लास बनवतो म्हणून 6 लागणार आहेत. तर बघा इकडे मी साहित्य घेतलं. मी तुम्हाला एका ग्लासचं साहित्य दाखवतो. 3 आवले घ्यायचे, मी तर 6 घेतलेत पण एका ग्लासचं सांगतोय फक्त. 3 आवले घ्यायचे, त्यामध्ये 3 कढीपत्त्याची पानं आपली, 2 काली मिरी आणि 1 चिमटी आपल्या जिरा. आता मी 2 ग्लास बनवतोय म्हणून हे बघा परत 2 काली मिरी टाकली, 3 कढीपत्त्याची पानं आणि 1 चिमटी जिरा. आता 2 ग्लास आहे म्हणून 2 ग्लास इकडे पाणी घेतोय मी. आता हे आपल्याला फक्त मिक्सरला लावायचं आहे, म्हणजे आपला ज्यूस एकदम रेडी झाला. इकडे बघा मी मिक्सरला पण लावलं हे, आणि आता आपल्याला फक्त घालून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं जे गाळ आला आहे ना, त्याला एकतर चांगलं असं दाबून त्याचा रस काढून घ्यायचा आणि परत हा गाळ ना ह्याच्यात टाकून ह्याच्यातलं थोडंसं ज्यूस घेऊन ना परत आपल्याला एकदा मिक्सरला लावायचं आहे. थोडं आपण त्यातलं ज्यूस घ्यायचं आहे, थोडंसं जास्त नाही. आता परत मी मिक्सरला लावून आलो. तिकडे तुम्ही बघू शकता ह्याच्यात आपल्याला परत गाळून घ्यायचं. ह्याच्यात आपण पूर्ण बघा मी पूर्ण हे करून घेतलं, त्याचं पाणी काढलंय आणि याला म्हणतात ओरिजिनल आवळ्याचा ज्यूस किंवा आमला ज्यूस. नो प्रिझर्वेटिव्स, नथिंग. एवढी आपल्याला खटपट असते म्हणून आपण ती बॉटल्स रिकमेंड करतो, पण जर तुम्ही घरी बनवू शकता तर हे हायली रिकमेंडेड आहे. आणि हा असा ग्लास आहे. आता सर्वात आधी आपण मम्मीला देऊन येऊया की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पोटाचा आजार असेल तर तो लगेच सॉल्व्ह होईल. टेस्ट करून दाखव कसे. आता इथे बघा माझं पण ग्लास आणि मम्मीचा पण ग्लास आहे. आणि तुम्हाला सांगतो इकडे जे सुरुवाती कधीच म्हणजे कधीच पियालं नसेल आणि पहिल्यांदा असेल तुम्ही या ग्लासमध्ये 1 चमचा मधसुद्धा टाकू शकता, पण जेवढं अवॉइड कराल तेवढंच चांगलं. आता पिऊन दाखव. आणि हे तू पी, मी सांगतो एकदम ओरिजिनल आवळ्याचा ज्यूस. कोणत्याही बाहेरचं बोलतात ना कोणत्या ब्रँडचं किंवा काही घेण्याची गरज नाही, आपल्या घरी असं बनवायचं. आवळेसुद्धा बाहेर मिळतात. टेस्ट आहे ना याची तुरट आहे, तुरट म्हणजे खट्टा मिठ्ठा. खट्टा कसला खट्टा मिठ्ठा खट्टा लागतोय. लिंबू पाणी असतो पण तो जास्त कडू म्हणजे तुरट असतो ना. आमचूर पावडर टाकतात ना तसा. पण तुम्ही काही म्हणा, पोटाचे मोठे मोठे विकारापासून बोलतात ना ते अल्सर कोलायटिस पासून ते सर्व प्रॉब्लेम हे आवळा सॉल्व्ह करू शकतो. पोटासाठी खूप चांगला आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. आवळा, हां, आपली काली मिरी, कढीपत्ता आणि जिरा. आणि जास्त जर तुम्हाला असं तुरट वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा मध टाकू शकता. तू याच्यात मध नाही टाकलाय?
मध टाकला असता तर छान लागला असता ना. हम्म. तू मध का नाही टाकला? नको पितू. काय पितू? हे बघा तोंड वाकडा करत प्यायला लागतो. मग पियायला लागतं, पियायचं ते पोटासाठी खूप चांगलं असतं. असे तुमच्या घरी पण नखरे करतील, पण तुम्हाला माहिती आहे इकडून कसं तरी वाटतंय, पण जेव्हा पोटात जाईल ना, पोट म्हणून काय भारी वस्तू दिली आहे मला, म्हणजे एकदम हेल्पफुल वस्तू दिली आहे. पण आपण जेव्हा पिझ्झा आणि बर्गर जेव्हा खातो तर इकडे चांगलं वाटतं, पण ते पोट म्हणतो हे काय म्हणजे कचरा टाकला पोटात. पियालीस फक्त तुम्ही हा ज्यूस 1 दिवस आड करून किंवा रेग्युलर पण 7 दिवस पिऊन बघा. 10 ग्लासेस संपवा तुम्ही ऑल्टरनेट डे किंवा पाठोपाठ, रिझल्ट बघा. येईपर्यंत जरा आंबट लागतो, नंतर तोंड गोड होतो. हां, नंतर आता बघा, आता काय नाही वाटत आहे. पोट किती खुश होत असेल आपलं ना. हा. जराशी खटपट लागते, म्हणून ह्याचं सबस्टिट्यूट मी तुम्हाला बॉटल सांगायचो. पण ज्यावेळी आता मीच बघतोय ना, तर आवळा हे अवेलेबल होतं, पहिले कसे नाही मिळायचे. आता अवेअरनेस आली आहे म्हणून ते आवळ्याचे प्रोडक्शन पण चांगले झाले आणि सर्वीकडे मिळतात सुद्धा. मला कितीला मिळाले माहिती आहे काय? 40 रुपये अर्धा किलो काहीतरी मिळाले. मस्त. स्वस्त पण असतं, 60 रुपये किलो पण असतं. पण डिपेंड तुमच्याकडे जसे महाग आणि स्वस्त बघू नका, ह्याच्यामध्ये तुम्ही परचेस करा आणि अशी रेसिपी बनवा, है ना. आणि प्या. या माझ्यासारखं आजारी पडू नका. मी तर सांगतो, तुमच्या घरी जे पाहुणे येतील ना, त्यांना लिंबू सरबतपेक्षा ना हे द्या. चांगलं. पाहुणे येणारच आहे. नाही पण समजदार पाहुणे असतील तर ते घरी जाऊन म्हणतील, अरे वा बरं वाटलं जरा पोटामध्ये. तर तुम्ही सुद्धा नक्कीच फॉलो करा हे. दिलू इकडे आहे. आता इकडे बघू शकता, सकाळची वेळ आहे आणि मम्मीची मी एक्सरसाइज करून घेतोय. आता मी एक्सरसाइज पूर्ण नाही दाखवत तुम्हाला. हीच एक्सरसाइज तुम्ही शुभांगी कीर एक्सरसाइज टाकली ना, तर व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, ते तुम्ही बघून करू शकता. एकदम नॉर्मल एक्सरसाइज आहे. नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक देतो. मोजायचं मम्मी, मोज. हे 2 झाले ना, मोज. 3 4 5. बस 5 करायची. स्टार्ट कर. आता ही जी एक्सरसाइज आहे ही मी पहिल्यांदाच मम्मीला घेतो आहे, कारण आता 6 दिवस झाले मम्मीला ना. 6 दिवस फक्त वॉर्मअप घेतलं होतं. आता हा 7व्या दिवशी मम्मीला मी अशी एक्सरसाइज सुरू केली. ह्याच्या अगोदर अशी एक्सरसाइज सुरू नव्हती. इकडे अशी एक्सरसाइज चालू राहते आणि इथे आमची दिलू बघा इकडे बसून राहते बाहेर बघत. मोजायचं मम्मी, मोजायचं, तेवढं आपलं लक्ष एक्सरसाइजवर राहतं. ठीक आहे. हां, थांब जरा, थोडी ब्रिथिंग एक्सरसाइज कर. तिकडे उभी राहून आणि परत हे सेट कर एकदा. वरती लांब श्वास घ्यायचं, खाली जाताना सोडायचं. 2 मोज आम्ही, मोज. वरती ना ब्रिथिंग कर आणि खाली जाताना श्वास सोड. 3 वरती येताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा. किती आले? 3 मोज. 5 6. मोजायचं, मोज आम्ही, मोज. मोजून कसं लक्ष राहतो. ठीक आहे. किती आले? 2 3. ही मम्मीची लास्ट एक्सरसाइज आहे. ॲक्च्युली पाय जॉईन करायचे असतात. पाय पूर्ण खाली सोडा मध्ये. करा शिका. अशी मम्मीची एक्सरसाइज झाली. 4 झाले ना, अजून एक. आता इथे बघा मम्मीची एक्सरसाइज झाली. मम्मीने आंघोळ केली आहे ना दिलू. इकडे वॉकिंग करते थोडा वेळ, 5 मिनिटाचं उन्हात घेते ना, विटॅमिन डी. वॉकिंग करा आणि परत या. इकडे वॉकिंग चालू आहे आणि इकडे आमची दिल काय करते. दिलू पिल्लू, डोळे साफ करा. हा झाला मम्मीचा दुसरा राऊंड. आता तिसरा राऊंड. दिलू बाहेर ये. इथे 5 राऊंड झाले ना. आता बसन ब्रिथिंग करा. दोन्ही माहिती आहे ना, नॉर्मल ब्रिथिंग आणि अनुलोम विलोम. बघ तू इकडे तिकडे बघायला बसवलं की ब्रिथिंग करायला. कसे करायचे? मम्मीला लाज वाटते बाहेर. तुला बाहेर ब्रिथिंगसाठी बसवलं नाही तर घरी चल. झाली 5 राऊंड झालं उन्हात ना. तिकडे तिकडे बघू नको, कर गपचूप.
काय ती बसून होती, बाहेर नाही येत. हा मग आपण गेल्यावरती येते मग. हा, मी आतमध्ये आले ना की आता बाहेर जाईल. ये दिलू ये. मम्मी चला जेवायला चला. हा एक प्रश्न विचारतो. आजारी पडून आता 6-7 दिवस झाले, किती रेसिपी शूट केले तू? एक पण नाही. हा तुम्हाला आता सांगायचं आहे की रेसिपी शूट नाही करत आहे आम्ही, आणि मम्मीला एनर्जी नाहीच आहे एवढं करायला. आणि रेसिपी शूट नाही होत आहे. जे पण तुम्हाला रेसिपी दिसतात आहे ते सर्व अगोदरचे आहे. अगोदरची. आता एक रेसिपी पाठी दाखवली होती तेव्हा ताई होती आणि बाबू पण रडायचा आवाज आला, म्हणजे ताई आणि बाबू जेव्हा होते तेव्हाची ती रेसिपी आणि होती. आम्ही वरती शूट केली होती. हा वरती शूट केली होती नवीन ह्या किचनमध्ये. अजून पण तुम्हाला दिसतील. आणि कोणकोणत्या रेसिपी 6 महिना 8 महिना अगोदरची पण आहे. ती न टाकण्याचं रिझन म्हणजे काहीतरी वेगळं होतं, पण आता वेळ आहे तर मी ती टाकतोय. न्यू रेसिपी आहे, कधी अपलोड केलेली नाही, पण ती जुनी शूट आहे. शूट जुनं असं म्हणू शकता तुम्ही. आणि मम्मीकडून मी अजून पण सध्या तरी 1-2 आठवडे 1 महिना तर मम्मीकडून जास्त काम बोलतात ना, काम तर करूच देणार नाही. एकदम रेस्ट आणि काम म्हणजे फक्त एक्सरसाइज होणारच नाही. आणि काम म्हणजे फक्त एक्सरसाइज होणार. एक्सरसाइज आणि आपलं खाणं पिणं. आता मी बाहेर बसली होती, आता आली बाहेर राऊंड मारली, बघ एक्सरसाइज करून घेतली, मग आंघोळ केलीस, मग बाहेर उन्हात राऊंड मारलीस, बाहेर ब्रीथिंग एक्सरसाइज केलीस. हेच तुझं काम आहे आता. बाकी रेसिपी बनवणं किंवा हे नंतर करायचं सर्वांनी, है ना. बनवेन पण बरं झालं. कारण मी अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता मम्मीचे मी ओल्ड रेसिपीज टाकणार आहे. पण तुम्ही सर्व जर आम्हाला फॉलो करता तर पूर्ण ऐकत जावं व्हिडिओज, कारण मध्ये आम्ही असं सांगतो. अजून डाऊट वाटला होतं की परत बनवतोय की तुझ्याबरोबर रेसिपीज. नाही, आम्ही रेसिपीज नाही बनवत आहे. जे काय आहे ते ओल्ड व्हिडिओज आहेत. रिसेंट व्हिडिओजमध्ये फक्त मम्मीचं अपडेटच मी तुम्हाला देणार. बाकी आता काही बाहेर फिरणं नाही, काही नाही, खाणं नाही. जर चांगलं काय खातो आहे, जर चांगलं काय तुमच्यासाठी आम्ही दाखवू शकतो तर तेच आम्ही दाखवणार फक्त बस. आता इथे बघा हे काय देतोय मम्मीला मी, नारळ पाणी. असं नारळ पाणी. पण मलाही खाल्लीस ना तू, हा, नारळ पाणी पिवायचं.